नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली विषय गणित आणि घटक 10ची ओळख व लेखन या व्हिडिओच्याद्वारे आपण आज शिकणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक चित्र दिसत आहे। या चित्रामध्ये पेन्सिल किती आहेत? 9 अधिक आपण पुन्हा एका पेन्सिलचं चित्र काढलं, म्हणजेच 9 अधिक 1 बरोबर किती पेन्सिल होतील? आपल्याला या चित्रामध्ये दिसेल 10 पेन्सिल झालेल्या आहेत। म्हणून आपण या ठिकाणी 10 लिहूया। 9 अधिक 1 बरोबर 10 ही संकल्पना आपली स्पष्ट होते। पुन्हा खाली एक चित्र दिसते। फुलांची संख्या किती दिसते आपल्याला? तर फुलांची संख्या या ठिकाणी आपल्याला 9 दिसते। मग अधिक 1 फूल आपण काढूया, म्हणजेच 9 अधिक 1 बरोबर किती फुलं झाली? फुलं झाली 10। 10 फुलांची चित्र आपल्याला दिसते त्या ठिकाणी। म्हणून आपण या इथे 10 ही संख्या लिहूया, म्हणजेच 9 अधिक 1 बरोबर 10। त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, येथे एक चित्र दिसत आहे। त्याच्यामध्ये काड्यांची संख्या किती आहे? 9 आहे। मग अधिक आपण त्याच्यामध्ये 1 काडी मिळवूया, म्हणजेच 9 अधिक 1 बरोबर किती काड्या होतील? तर 10 काड्या या ठिकाणी होतील, म्हणजेच 9 अधिक 1 बरोबर 10 ही संख्या आपल्याला मिळते। त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 1 ते 9 नवीन चिन्हे प्रत्येकाला लांबट गोल हे शून्याला नकोत चिन्हे नवीन अजून दाखवू संख्या त्याच्याच मधून 10ला नवीन चिन्हे नाही बरे ते कसे लिहायचे सांगू खरे? 10 हे असे लिहितात। पहा या ठिकाणी आपण 10 ही संख्या वारंवार लिहूया आणि 10चा सराव करूया। 10 10 10 10 खूप वेळेस आपण 10 लिहूया, म्हणजे आपला 10चा सराव या ठिकाणी पूर्ण होईल आणि 10 ही संख्या आपल्याला व्यवस्थित लिहिता येईल। 1 आणि त्यानंतर त्याच्या मागे एक शून्य द्यायचा, म्हणजेच 10 ही संख्या आपल्याला लिहिता येईल। आता आपण दशक समजून घेऊया। 1 1 ते 10 जमले, त्याचा गठ्ठा घ्या बांधून आणि मग डावीकडे द्या ठेवून। लक्षात ठेवा, गठ्ठ्याचे नाव आहे दशक। 1 1 ते होते तेव्हा ते होते एकक। दशकाचे घर डावीकडे आहे। एककाच्या रित्या घरी शून्य राहते बरं का। आपण ही संकल्पना समजून घेऊया। बघा, या ठिकाणी आपल्याला काड्यांचा एक गुच्छ दिसतोय। किती काड्या आहेत त्याच्यामध्ये? तर त्याच्यामध्ये 1 दशक काड्या आहेत, म्हणजेच 10 काड्या आहेत। आता एककाच्या ठिकाणी किती येतोय? 0 येतोय, म्हणजेच 0 एकक येतोय। 1 आणि 0। चला आता आपण पुन्हा एकदा दशक समजून घेऊया। पहा, या ठिकाणी 10 फुलं दिसतात। मग 10 फुलं आपण एकत्र बांधली, म्हणजे किती झालं बरं ते? म्हणजेच ते 1 दशक झाले। मग आपण या ठिकाणी लिहूया 1 दशक। आणि एकक किती आला? एकक काहीच नाही, म्हणजे किती? 0, म्हणजेच 0 एकक। पुन्हा चित्राच्या माध्यमातून आपण समजून घेऊया। या ठिकाणी किती मण्या दिसत आहेत? 10 मण्या दिसत आहेत आणि आपण त्या एकत्र केल्या, 10 मण्या एकत्र केल्या, म्हणजे ते किती झालं? 1 दशक झालं। आणि एकक उरला नाही, म्हणून आपण काय लिहूया? 0 एकक, म्हणजेच 1 दशक आणि 0 एकक। यात एक गठ्ठा डावीकडे आहे, तो आहे दशक। दशक म्हणजे एकत्र 10।
एकक उरला नाही म्हणून त्याच्या घरात शून्य लिहितात. 10 मध्ये 1 दशक व 0 एकक आहेत म्हणून 10 ही संख्या अशी लिहितात. आपली 10 ही संख्या आपल्याला आता लिहिता येईल. आता 10 मध्ये एकक आणि दशक, दशक 1 येतो आणि एकक 0 येतो.